बाहेरून एकदम क्रंची आणि आतून सॉफ्ट हे बर्ड नेस्ट रेसिपी एकदा बनवली तर तुम्ही हॉटेलचे स्टार्टर्स विसरून जाल। काही खास टिप्स आणि ट्रिक्स सोबत आज मी तुम्हाला हे घरात कसे बनवायचे ते सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। सर्वात प्रथम बटाटे स्मॅश करून छान बारीक करून घ्यायचे आहेत। आता बटाटे स्मॅश करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, बटाट्यांचे बारीक तुकडे असता कामा नये। बटाटे एकदम स्मूथ स्मॅश करून घ्यायचे आहेत, नाहीतर नेस्टचा शेप बिघडू शकतो आणि फ्राय करताना तुटू शकतात। जर गरज वाटली तर बटाटे किसून घ्या, म्हणजे एकदम युनिफॉर्म कन्सिस्टन्सी मिळेल। ही होती टिप नंबर 1। बटाटे छान स्मॅश झाले आहेत। आता यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा, कॉर्न, हिरवी शिमला मिरची, आलं लसूण पेस्ट, हळद, चवीनुसार मीठ, गरम मसाला, जिरा पूड आणि काळी मिरी पूड। आता हे सगळे इंग्रेडिएंट्स छान एकजीव करून घ्यायचे आहेत। सगळे इंग्रेडिएंट्स मिक्स झाल्यावर यात थोडे पनीर नक्की ॲड करा। यामुळे बाइंडिंग तर छान येतेच, पण त्यासोबतच नेस्टला एक छान क्रीमी टेक्स्चर मिळतो। हे पनीर मिश्रणात एकजीव होईल अशा पद्धतीने मिक्स करून घ्या। आता हे मिश्रण एका साईडला ठेवू आणि एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया। तेल गरम होत आहे तोपर्यंत पाहूया नेस्ट आणि एग बनवण्याचे साहित्य आणि कृती। आता आपण बनवणार आहोत या रेसिपीची सगळ्यात सुंदर गोष्ट, म्हणजेच बर्ड्स एग्स। एका प्लेटमध्ये 100 ग्रॅम पनीर घ्यायचे आहे। त्याच्यात चवीनुसार थोडे मीठ टाकायचे आणि त्याला इतके छान मळून घ्यायचे की ते एकदम स्मूथ होईल। जेव्हा पनीर बटरसारखे सॉफ्ट होईल तेव्हा त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत। आता हे गोळे हातावर पसरवून यामध्ये आपण बनवलेल्या मसाल्याचा छोटा गोळा करून यामध्ये स्टफिंग करून आणि पनीरला छान कोटिंग करून एकसारखा आकार देऊया। आता हे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवूया आणि नेस्ट बनवून घेऊया। बनवलेल्या मसाल्याचे असे गोळे करून त्याला हातावर थोडे फ्लॅट करा आणि मग अंगठ्याच्या मदतीने मध्ये दाबून बाउलचा आकार द्या। ह्यामुळे साईड एकसारखी राहते। इथे तुम्ही कोलगेट बाउलचा वापर करूनही नेस्टचा शेप देऊ शकता। जर बाउल वापरून करणार असाल तर आधी तेल लावायला विसरू नका, ज्यामुळे मिश्रण चिटकणार नाही। जर इथे तुम्हाला मिश्रण पातळ वाटत असेल तर त्यात तुम्ही ब्रेडक्रम्ब वापरून मग शेप देऊ शकता। आता कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डीप करून बारीक केलेल्या शेवेमध्ये छान रोल करून घेऊया। स्लरीमध्ये डीप केल्यावर शेवया लावताना हलक्या हाताने प्रेस करा। शेवया लावल्यावर पुन्हा एकदा हाताने नेस्टचा आकार सेट करा, ज्यामुळे शेवया फ्राय करताना बाहेर येणार नाहीत। तेलही गरम झाले आहे। आता यामध्ये बनवलेले नेस्ट गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया। मधल्या साईडला गरम तेल टाकत राहा, ज्यामुळे मध्ये कच्चं राहणार नाही। छान गोल्डन ब्राऊन झाले आहे। आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आपण बनवलेले बर्ड्स एग सुद्धा थोडे फ्राय करून घेऊया। हेही छान फ्राय झाले आहेत आणि आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया। तयार आहे बर्ड्स नेस्ट। कोथिंबीरची एक लहान काडी खाली ठेवा आणि त्यावर हे एक सजवा। हे बर्ड्स नेस्ट तुम्ही घरी बनवले की त्याचा फोटो काढून मला टॅग करायला विसरू नका। मला बघायला खूप आवडेल की तुमचे हे घरटे कसे दिसत आहेत। चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।